जोपर्यंत माझे हातपाय चालतात ना तोपर्यंत मी लोकांचं भलंच करीत. मी कामाचाच माणूस आहे. दादांबद्दल तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे दादांचा भव्य पुतळा आपल्या बारामतीत बसवल्याप्रमाणे दादांचाच आवाज तुम्ही सांगा आम्हाला बारामतीकरांना. तुमच्या भावना काय वाटतात? कधी तरी आपण पूर्वीचा परिसर घ्या, सध्याचा घ्या. त्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जेवढा काही बदल झाला, तळागाळातील लोकांच्या कशा पद्धतीनं अडचणी असतील, बातम्या असतील, त्या कशा आपण पोचवल्या पाहिजे याच्याकरता अहोरात्र आज सोशल मीडियाचे कार्यकर्ते काम करत असताना सोशल मीडियाचा आपण आदर घेतला पाहिजे आणि खरी अर्थाने आपण कुठंतरी म्हणलं पाहिजे. जोपर्यंत माझे हातपाय चालतात ना तोपर्यंत मी लोकांचं भलंच करीत. मी कामाचाच माणूस आहे. भारी